मंडळी, सीझन संपण्याच्या आधी एकदा तरी तुम्ही हा मऊ लुसलुशीत स्वादिष्ट आंब्याचा शिरा नक्की ट्राय करा. ह्या शिऱ्यामध्ये आंब्याचा ओरिजिनल गोडवा असल्यामुळे आणि त्याचा एक वेगळा फ्लेवर असल्यामुळे खायला खूप छान लागतो. तर सीझनमध्ये एकदा तरी हा आंब्याचा शिरा तर झालाच पाहिजे. तर त्यासाठी कढईमध्ये एक मोठा चमचा साजूक तूप ॲड करायचं आणि त्यामध्ये 1 वाटी रवा ॲड करायचा. बारीक किंवा जाड कोणताही रवा आपण ह्या ठिकाणी वापरू शकतो. रवा त्याला 2 ते 3 मिनटं चांगलं परतून घ्यायचं. रवा आपल्याला खूप जास्त लालसर भाजायचा नाही, परंतु कच्चाही राहिला नाही पाहिजे. असं 2 ते 3 मिनटं आपण रवा व्यवस्थित परतून घ्यायचा. रवा परतत असताना काळजी घ्यायची की गॅस हा मीडियम किंवा बारीकच असला पाहिजे, नाहीतर रवा हा जास्त डार्क होतो किंवा जळू शकतो. ह्या ठिकाणी आपण 1.5 वाटी पाणी ॲड करून घ्यायचं आणि ते एकदा व्यवस्थित मिक्स करायचं. हे व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर 1 वाटी ह्या ठिकाणी आपण आंब्याचा पल्प ॲड करायचा. हा आंब्याचा पल्प बनवण्यासाठी कोणतंही पाणी किंवा साखर टाकलेली नव्हती. फक्त आंबा व्यवस्थित मिक्सरमधून चांगला बारीक करून घेतला होता, म्हणजे त्याच्या गाठी त्यामध्ये राहत नाहीत. बिना पाण्याचा बिना साखरेचाच हा आंब्याचा पल्प आपण ह्या ठिकाणी वापरलेला आहे. हा सुद्धा आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आणि अर्धा वाटी साखर ॲड करायची. प्रत्येक वेळेस आपण जेवढा रवा आहे तेवढी साखर ॲड करतो, परंतु आंब्याच्या शिऱ्यामध्ये मात्र आपण 1 वाटी रव्यासाठी अर्धा वाटी साखर वापरायची, कारण त्या ठिकाणी आंब्याचा सुद्धा ओरिजिनल गोडवा असतो. त्यामुळे जे आपण आंबे ह्यासाठी घेणार आहोत ते चांगले गोड बघून घ्यायचे आणि त्याचा रंगसुद्धा खूप सुरेख पाहिजे, कारण ह्या ठिकाणी आपण कोणतेही आर्टिफिशियल कलर वापरणार नाहीत. ह्या ठिकाणी मी 4 चमचे दुधामध्ये आधीच केशर थोड्या वेळ सोक करायला ठेवलं होतं. ते सुद्धा दूध आपण ह्यामध्ये ॲड करायचं आणि त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्याचबरोबर आपण ह्या ठिकाणी रवा चांगला फुलला पाहिजे आणि शिरासुद्धा चांगला फुलून आला पाहिजे. त्यासाठी अर्धा वाटी ते पाऊण वाटी दूध ॲड करणार आहोत. ह्या ठिकाणी ह्या शिऱ्यामध्ये पाण्याच्या ऐवजी दुधाचा वापर जास्त केला जातो. आंब्याचा पल्प आणि दूध, त्यामुळे आंबा कधीही आपल्याला बाधत नाही. हे सुद्धा दूध आपण शिऱ्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजे सर्व काही एकजीव झालं पाहिजे आणि ह्याला एक 5 मिनटासाठी झाकून ठेवायचं, म्हणजे शिरा आपला छानपैकी फुलतो. जोपर्यंत हे वाफून येते तोपर्यंत एका छोट्या कढईमध्ये अर्धा चमचा साजूक तूप घ्यायचं आणि आपल्या आवडीनुसार आपण ह्या ठिकाणी थोडेसे ड्रायफ्रूट्स परतून घ्यायचे. कोणताही शिरा जर तुम्ही बनवत असाल तर त्यामध्ये आपण जे ड्रायफ्रूट्स वापरतो त्याला कधीही तुपामध्ये चांगले परतून घ्यायचे, म्हणजे शिरा खाताना त्याचा एक वेगळाच फ्लेवर आणि क्रंच येतो. डायरेक्ट तसेच ड्रायफ्रूट्स ॲड करण्यापेक्षा एकदा ह्या पद्धतीने नक्की ट्राय करा. शिरा व्यवस्थित वाफून झालेला आहे. आता त्यामध्ये आपण जे थोडेसे फ्राय करून घेतलेले ड्रायफ्रूट्स होते ते ॲड करायचे आणि अर्धा चमचा वेलची पूड. वेलची पूड ॲड करणं ऑप्शनल आहे. मँगोचा ओरिजिनल फ्लेवर जर तुम्हाला जशास तसा पाहिजे असेल तर तुम्ही वेलची पूड स्किपसुद्धा करू शकता. वेलची ॲड केली तरीसुद्धा मँगोचा फ्लेवर हा खूप छान येतो आणि हे सर्व एकदा व्यवस्थित मिक्स करून परत एक 2 मिनटासाठी फक्त झाकून ठेवायचा आणि छान मस्त मऊ लुसलुशीत आंब्याचा शिरा फक्त 5 ते 10 मिनटांमध्ये बनून तयार होतो. ही रेसिपी आपण सीझनमध्येच करू शकतो, म्हणून सीझन आहे तोपर्यंत झटपट तुम्ही हा आंब्याचा शिरा ट्राय करून बघा आणि गरमागरम घरच्यांना सर्व करा. घरातले सर्वच मंडळी खूप खुश होतील. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. थँक्यू.